जी सर. आजच्याबद्दल जी तुम्ही घेतलेली आहे पत्रकार परिषद, काय म्हणणं आहे आपलं? सगळ्यात पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, या देशाची जी राज्यघटना आहे ती घटना दुरुस्ती करून सर्व धर्मसमभाव धर्मनिरपेक्ष बनलेली आहे. हे असताना प्रत्येक धर्मांना वेगळे वेगळे नियम आणि वेगळे वेगळे कायदे का? द्विभार्य प्रतिबंधक कायदा फक्त हिंदू धर्मियांनाच, मुस्लिम धर्मियांना, ख्रिश्चन धर्मियांना का नाही? द्विभार्य प्रतिबंधक कायदा हा मुसलमानांना सुद्धा लागू करण्यात यावा, त्वरित लागू करण्यात यावा. जोपर्यंत समान नागरिक कायदा आणत नाही, जर तुम्ही अल्पसंख्याकांच्या भीतीला, जर अल्पसंख्याकांच्या भीतीने जर तुम्ही हा कायदा इतर धर्मियांना लागू करत नसाल तर मग संविधान बदलून टाका, सगळ्यात चांगलं. संविधान बदलून टाका तुम्ही, सगळ्यात चांगलं. आमचं हेच म्हणणं आहे की द्विभार्य प्रतिबंधक कायदा फक्त हिंदू धर्मियांना नको. जर तुम्हाला हा लागू करायचा असेल तर सर्व धर्मियांना, मुसलमानांना सुद्धा लागू करा. अगर मुसलमानांना भिवून जर तुम्ही करत नसाल तर संविधान बदलून टाका देशाचं. वीर शिवाजी की गाथाएं उसको याद जबानी थी, वो बुंदेले हर बोलों के मुंह हमने सुनी कहानी थी. खूब लड़ी मर्दानी